शासन स्तरावरील प्रलंबित मागण्यांचा तातडीनं निपटारा करण्यात यावा. न्याय्य मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं आंदोलनाचं हत्यार समोर केलं आहे. या आंदोलनात 8 आणि 9 जुलै रोजी काळ्या फिती लावून काम केलं. दुपारच्या सुट्टीत निदर्शने करण्यात आली तर 11 आणि 12 जुलै रोजी लेखणी बंद आंदोलन करण्यात आलं. कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाने पात्र कामकाजावर परिणाम पडलाय. महसूल प्रशासनातील कर्मचाऱ्यांच्या न्याय्य मागण्यांची सोडवणूक करण्यासंदर्भात चालढकल धोरण अवलंबलं आहे. परिणामी कर्मचारी संघटनेत असंतोष निर्माण झाला. याच अनुषंगानं 8 ते 15 जुलै दरम्यान साखळी पद्धतीनं निदर्शने करण्याचा निर्धार केला गेला. गुरुवारी आणि शुक्रवारी लेखणी बंद आंदोलनाच्या माध्यमातून लाक्षणिक संपाद्वारे न्याय्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आलं. 15 जुलैपासून बेमुदत आंदोलनाचा इशाराही महसूल कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. अव्वल कारकून आणि मंडळ अधिकारी संवर्गातील पदे परस्पर बदलीने भरावीत. अन्न पुरवठा विभागातील अव्वल कारकून पदावर महसूलच्या कर्मचाऱ्यांना तत्र्थ पदोन्नती देण्यात यावी. नागपूर विभागातील कर्मचाऱ्यांच्या विनंती बदल्यांची प्रक्रिया पूर्ण करावी. नायब तहसीलदारांची पदे पदोन्नतीनं पूर्ण भरावीत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांबाबत कार्यरत ठिकाणावरून मागण्यात येणाऱ्या ना हरकत प्रमाणपत्राची अट रद्द करण्यात यावी आदी मागण्यांबाबत हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना जिल्हा शाखा चंद्रपूरतर्फे जिल्हाध्यक्ष राजू धांडे, सरचिटणीस शरदकुमार मसराम, कार्याध्यक्ष मनोज आकनूरवार, नीता पेशकर यांचा समावेश होता. दरम्यान जिल्हाध्यक्ष राजू धांडे यांनी लाईव्ह चंद्रपूरशी साधलेला संवाद. नागपूर विभागामध्ये महसूल कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या संदर्भामध्ये मागील 2 वर्षापासून आम्ही विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत आहोत. परंतु 2 वर्षापासून निवेदन देऊनही कुठलेही मागण्यांवर कुठलाही चर्चा किंवा सकारात्मक कारवाई होत नसल्यामुळे 17 जून 2019 मी माननीय विभागीय आयुक्तांना एक आंदोलनपूर्व नोटीस म्हणून निवेदन दिलं होतं. आणि त्याच्यामध्ये आम्ही असं विषय केलं की आमच्या मागण्यांबद्दल तात्काळ विचार होऊन आमच्या मागण्या मंजूर कराव्या. परंतु त्यावरही कुठलाही कारवाई न झाल्यामुळे आम्ही 27 जूनला माननीय विभागीय आयुक्तांना भेटून मागण्या आंदोलनाची नोटीस दिली. त्या आंदोलनामध्ये 8 आणि 9 जुलैला काळ्या फिती लावून काम करणे आणि दुपारच्या सुट्टीमध्ये निदर्शने देणे आणि 10 तारखेला सामूहिक रजा आंदोलन, 11 आणि 12 तारखेला लेखनी बंद आंदोलन आणि याउपरही जर आमच्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर 15 जुलैपासून बेमुदत काम बंद असं आमचं आंदोलन.